नमस्कार, लक्षवेधीच्या दुसऱ्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नारायण राणेंना अटक करून त्यांना अंगावर घेण्याची चूक मवियानं केली आहे का, आणि त्यात सुद्धा खास करून शिवसेनेनं ती चूक केली आहे का, या अनुषंगानं लक्षवेधीच्या दुसऱ्या भागाची सुरुवात करत असताना आपल्यासोबत असलेल्या मान्यवरांचा एक पटकन परिचय आपल्याला करून देतो. आपल्याकडे शिवसेनेच्या कडून संजना घाडी आहेत, भारतीय जनता पार्टीचं प्रतिनिधित्व निरंजन डावखरे करतायत, आपल्याकडे राष्ट्रवादी ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक या नात्यानं रवी किरण देशमुख आहेत, कायदेतज्ञ या नात्यानं ॲडव्होकेट डॉक्टर चिन्मय भोसले आहेत. सर्व मान्यवरांचं चर्चेत स्वागत. दुसऱ्या भागाची सुरुवात करत असताना माझा पहिला प्रश्न हा निरंजन डावखरे यांना आहे. निरंजन डावखरे, जन आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून जनतेला आपली ओळख करून देणं आणि आपलं भविष्यातलं नियोजन सांगणं हे केंद्रीय मंत्र्यांकडून अपेक्षित असताना झालेल्या वक्तव्याच्या माध्यमातून मुंबई महानगरपालिकेच्या प्रचाराची सुरुवात झाली का, तिथून प्रकरण चिघळायला लागलं का? प्रसादजी, खरं जर आपण बघितलं तर जन आशीर्वाद यात्रा याचं जर नाव आपण बघितलं तर नावच एकदम सुस्पष्ट आहे की हे जे मंत्री केलेले आहेत यांनी जनतेमध्ये जाऊन जनतेचा आशीर्वाद घेण्याच्या दृष्टिकोनाने ही यात्रा होती. याच्यामध्ये कुठेही निवडणूक हा या यात्रेचा अजेंडाच नव्हता. याच्यामध्ये जे मोदीजींनी केंद्रामध्ये ओबीसी मंत्री केलेत, महिला मंत्री केलेत, ही जी एक सर्वांकष सर्व घटकांना घेऊन जे कॅबिनेट तयार केलं त्या दृष्टिकोनाने ही यात्रा होती. आणि या यात्रेचा हा एकच संदेश होता की जनतेमध्ये जाऊन लोकाभिमुख काम करणारे मंत्री या दृष्टिकोनाने काम या पुढच्या काळामध्ये होईल, आणि या दृष्टिकोनाचा एक संदेश या यात्रेमध्ये देण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पार्टीकडून. आपण ज्या पद्धतीचा दावा करत आहात, रवी किरण देशमुख, हा दावा तितकासा सरळ साधा सोपा समजायचा का? कारण या यात्रेच्या आडून विद्यमान राज्यातल्या सत्ताधाऱ्यांवर शरसंधान झालं, त्यातून ठिणगी पडली. हे खरं आहे की मुळात जन आशीर्वाद यात्रेचा उद्देश हा केंद्र सरकारने जनहिताची केलेली कामं लोकांमध्ये जाऊन सांगण्याचा उद्देश होता असं सुरुवातीला बोललं गेलं. देशभरात अनेक राज्यांमध्ये ह्या जन आशीर्वाद यात्रा सुरू झाल्या. पश्चिम बंगालमध्ये पहिली ठिणगी पडली, तिथे कोलकात्यामध्ये तिथल्या केंद्रीय मंत्र्यांना यात्रा काढल्यानंतर थोड्याच वेळात आयोजकांवर गुन्हे दाखल झाले. त्यामुळे पश्चिम बंगालमध्ये यात्रेचा कसा प्रतिसाद आणि पडसाद उमटला याची चुणूक बघायला तिथे मिळाली होती. महाराष्ट्रात सुद्धा जवळपास असं बोललं गेलं की 38 ते 39 गुन्हे दाखल केले आयोजकांवर, आणि त्यासाठी डिझास्टर मॅनेजमेंटचा ऍक्ट म्हणजे आपत्ती व्यवस्थापनाचा कायदा ती कलम लावली गेली जी पश्चिम बंगालमध्येही लावली गेली. मुळात मूळ मुद्दा असा होता की जनहिताची कामं केंद्राने केलेली लोकांना सांगणे. इथे नारायण राणे यांच्या विशेषतः त्यांच्या यात्रेमध्ये बाकीचे 3 यात्रा झाल्या, भारती पवारांची, मराठवाड्यामध्ये भागवत कराडांची, तर त्या यात्रांशिवाय राणेंच्या यात्रेमध्ये साहजिकच त्यांनी सेनेवर टीका करायला सुरुवात केली मुंबईमध्ये, आणि तिथून ती ठिणगी पडली. आणि रवी किरण देशमुख आणखीन एक मुद्दा असा उपस्थित होतो की त्या ठिणगीला आपल्या कार्यकर्त्यांना आणि त्यात सुद्धा खास करून शांत झालेल्या शिवसैनिकांना जाग करण्यासाठी वापरलं गेलं का? ते जाग केल्यासाठी करण्यासाठीच वापरलं गेलं असं दावा करणं कठीण आहे. परंतु त्यामुळे झालं काय की शिवसेनेचा जो तालुका पातळीवरचा सुद्धा कार्यकर्ता आहे म्हणजे सैनिक आहे तो या निमित्ताने जागा झाला, आणि त्यांनी आक्रमक स्वरूप आज महाराष्ट्रामध्ये तालुक्या तालुक्यांमध्ये दाखवून दिलं. आणि तो पक्षाचा कार्यक्रम असू शकतो, त्याला आपल्याला माहित नाही की नेमकं काय कुठल्या पातळीवरचं काय संवाद झालाय आणि काय सांगितलंय आणि त्याही उत्स्फूर्त आहे का आणखी काय आहे काय माहिती, पण तू दिसलं ना आज दिसतंय काय हे महत्वाचं आहे. ठीक आहे, संजना गाडीना पटकन विचारूया. संजना गाडी, या निमित्तानं जर शिवसैनिक पेटून उठलेले असतील तर त्याचा लाभ नक्की भविष्यात कसा होणार आहे की 4 दिवसांनंतर पुन्हा येरे माझ्या मागल्या? संजना गाडी, आपला आवाज येत नाहीये संजनाजी. मुळात शिवसेना हा एक धगधगता निखार आहे. शिवसैनिक हा कधीही झोपलेला नसतो,
आपल्या सर्व राजकीय पक्षांपेक्षा शिवसेनेचं कॅडर हे कायम मैदानात उतरून लोकांसाठी घरोघरी जाऊन काम करणारे कार्यकर्ते आहेत हे, आणि हे सतत जागरूक असतात, त्याच्यामुळे त्या या गोष्टींनी ते जागरूक झाले असं नाही. पण एकसंघ होऊन यांच्या विरोधात लढायला पूर्णपणे ताकदीने उतरणार जो घरात बसलेला माझा म्हातारा शिवसैनिक आहे तो देखील आज उतरला मैदानात, हे मात्र खरं आहे. आणि ही गोष्ट येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीतही त्या ठिकाणी दिसेल. आम्ही जसं या ठिकाणी म्हटलं गेलं की काहीतरी जन आशीर्वाद यात्रा आहे आणि त्यांचा कार्यक्रम ते तिकडे घेऊन जातील असं आम्हाला वाटलं होतं, पण त्या ठिकाणी फक्त आमच्यावर आणि आमच्या श्रद्धास्थानावर माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्यावरती जी जहरी टीका झाली या करता आज शिवसैनिक त्या ठिकाणी मैदानात उतरलेला आहे. आणि म्हणाल तर ही संस्कृती आहे आमची, ज्या ज्या वेळेला आम्हाला कोणी आरे करेल तर पहिल्यांदा ठिकाणी आवाज काढून नंतर कार्य येणारे म्हणणारे आम्ही शिवसैनिक आहोत. निरंजन डावखरे आरेला कार्य करण्याची शिवसेनेची पद्धत अशाच पद्धतीनं कायम राहिली तर भारतीय जनता पार्टी करणार काय? नाही, अंगावर आलं तर शिंग्यावर घेण्याची भूमिका ही भारतीय जनता पार्टीची पण राहील. त्या पद्धतीमध्ये जर कोणी अशी भाषा करत असेल तर ते निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचाही कार्यकर्ता काही स्वीकारणार नाही. पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा संयमी आहे आणि संयम बाळगून लोकाभिमुख काम करण्याच्या दृष्टिकोनाने करत असतो. पण जर कोण त्याच्या अंगावर जाईल तर तो संयम सोडून त्याला शिंगावर घेण्याची भूमिकाही निश्चितपणे घेईल. हे जनआशीर्वाद यात्रेमध्ये जो सक्सेस, जो जनआशीर्वाद यात्रेला लोकांचा प्रतिसाद लावत होता त्याच्यामुळे कुठेतरी सत्ताधाऱ्यांच्या पोटात दुखायला लागलं आणि ह्या पोटदुखीच्या माध्यमानेच राणे साहेबांवरची ही फौजदारीची कारवाई झाले असं आमचं ठाम म्हणणं आहे. नरेंद्रजी आपली भूमिका पोहोचली, याचं एक राजकीय विश्लेषण सुद्धा समजून घेऊयात. रविकिरण देशमुख आपल्या सोबत आहेत. रविकिरण देशमुख, महानगरपालिकेच्या दृष्टीनं आता फक्त 6 महिने उरलेत. जर समजा सगळं सुरळीत झालं, महानगरपालिकेच्या निवडणुका घेतल्या तर त्या 6 महिन्यांनी होऊ घातलेल्या आहेत. या आधीच्या महानगरपालिकेच्या निवडणुका जवळपास 1.5 वर्ष झालेल्या नाही आहेत. या सर्व घटनाक्रमाला पाहता दोन्हीही राजकीय पक्षांना, जे महाराष्ट्रातले प्रमुख विरोधी पक्ष आहेत, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष, त्यांना आपापल्या कार्यकर्त्यांना एक कार्यक्रम द्यायचा होता का या निमित्तानं? हे असं अधोरेखित होत आहे का? नाही, हे काय ठरवून झालंय तुम्ही जन आशीर्वाद यात्रा काढायची आणि त्याच्यावर वक्तव्यांवर कारवाई करायची असं काही ठरवून झालंय असं नाही. परंतु राजकीय पक्ष कुठलाही असो तो एका संधीची वाट पाहत असतो आपल्या प्रतिस्पर्ध्यावर कुरघोडी करण्यासाठी. जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं केंद्र सरकारची चांगली कामं लोकांपर्यंत सांगण्याची एक संधी केंद्रातल्या सरकारनं घ्यायचं ठरवलं, राज्यातल्या यंत्रणेने त्याला पूर्ण साथ द्यायचं ठरवलं म्हणजे भाजपाच्या. आता याला प्रत्युत्तर म्हणून ही कारवाई झालेली आहे आणि ती कारवाई करण्याची संधी कदाचित सरकार शोधत असेल, ती त्या कालच्या वक्तव्यामुळे त्यांना चालून आली आणि त्यांनी त्याचा बरोबर फायदा उचलला. आपण रविकिरण असं म्हणत आहात की ही कारवाई करण्याची संधी शोधली गेली आणि ती संधी मिळताच ती घेतली सुद्धा गेली. पण मग जेव्हा आपण कायद्याच्या दृष्टीनं या सगळ्या घटनाक्रमाकडे पाहतो तेव्हा चिन्मय भोसले, आपण यावर प्रकाश टाकावा की नारायण राणेंच्या विरोधात लावली गेलेली कलम ही अशाच प्रकारचं वर्तन करणाऱ्या आजवर इतर सत्ताधारी गटाच्या बाकी कुणाबरोबर कारवाईवर लावली गेलेली नाहीत. हा मुद्दा राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा आहे, तो न्यायालयात सुद्धा कायदेशीरदृष्ट्या वापरला जाऊ शकतो का? कायदेशीरदृष्ट्या बाकी लोकांवरती त्यांनी कधी कुठे भाषणं दिली आणि त्यात असा उल्लेख केला परंतु त्यावर गुन्हा दाखल झाला नाही याचा वापर कायद्याच्या दृष्टिकोनातनं काय कोर्टात करता येणार नाही. कारण एकानी एखादा गुन्हा केला पण तो दुसऱ्याने सुद्धा केला होता पण त्यावर का नाही तुम्ही आक्षेप घेतलात, हा काही कायदेशीरदृष्ट्या डिफेन्स असू शकत नाही, त्यामुळे तो कोर्टात वापरता येणार नाही. परंतु मला इथे कायदेशीरदृष्ट्या तुम्हाला दोन प्रकारच्या डिफरन्शिएशन सांगायचं आहे. कारण इथे भरपूर एक भाष्य केलं जात आहे त्या जन आंदोलनाचं किंवा ते त्यांची जी यात्रा काढली होती जन आशीर्वाद यात्रेशी संबंधित 46 गुन्हे दाखल झालेत महाराष्ट्रात, त्याचा आणि हा आजच्या अटकेचा संबंध काही नाही. आत्ताची जी आजची अटक झालेली आहे ती एका वेगळ्या FIR मुळे झालेली आहे. सो त्यामुळे तो भाग बाजूलाच ठेवण्यात यावा. कारण त्या यात्रेच्या गुन्हे जे दाखल झाले ते वेगळे आहेत, ते डिझास्टर मॅनेजमेंट ऍक्ट खालचे आहेत, ते IPC खालचे नव्हेत.
आणि आजची जी अटक झाली ज्याच्यात नॉन बेलेबल ऑफेन्स 505 जो त्यांच्या विरुद्ध लावण्यात आला ती FIR वेगळी आहे. परंतु एक बाब जी कायदेशीर दृष्ट्या जी खटकू शकते ती अशी की ह्या वक्तव्यावरती 3 गुन्हे दाखल झालेत, एक नाशिकमध्ये, एक पुण्यामध्ये आणि एक रायगडमध्ये, आणि एकाच गुन्ह्यासाठी 3 वेगळे FIR करता येतात की नाही हा नक्कीच कोर्टात मुद्दा मांडता येईल. कारण त्याचं उत्तर नाही असं आहे, वारंवार सुप्रीम कोर्टाने देखील त्याच्यावर भाष्य केलेलं आहे. एका गुन्ह्यासाठी एकच गुन्हा दाखल करता येतो, त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी त्याच्यावर गुन्हे दाखल करून त्याच्यावरती कारवाई करता येईल की नाही हा मुद्दा नक्कीच कोर्टासमोर मांडता येईल. अगदी चिन्मय भोसले, आपण एक महत्वाचा मुद्दा उपस्थित केला, त्यावर निरंजन डावखरे यांचं आधी उत्तर आणि मग संजना गाडी बोलतील. निरंजनजी आपण बोला, या प्रकारे एकाच गुन्ह्यासाठी 3 ठिकाणी तक्रार दाखल करणं, FIR नोंदवणं, यावरून राणेंच्या विरोधातली कारवाई ही ठरवून नियोजन करून केली गेली आहे असं दिसतंय का? तुमचा तसा दावा आहे का? भाजपाचा तसा दावा आहे का? प्रसादजी निश्चितच आपण जर पूर्ण घटनाक्रम क्रमवारी बघितली तर आपल्याला याच्यामध्ये एकदम सुस्पष्टपणे दिसेल की ही ठरवून केलेली कारवाई आहे. जन आशीर्वाद यात्रेला लोकांचा भेटणारा प्रतिसाद या दृष्टिकोनाने ही कारवाई केली, मग ते कार्यकर्त्यांवर असो किंवा नेत्यांवर असो, ह्या कारवाया ठरवून केलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये टाकण्याचा उद्देशच तो होता की यांना कुठेतरी राजकीय दृष्टिकोनाने त्रास द्यावा, आणि या राजकीय हेतूनेच ही कारवाई केलेली आहे. आणि पोलिसांवर दबाव टाकून या संदर्भातली पूर्ण पोलिसी ऍक्शन ही फौजदारी गुन्हे दाखल करण्याची संजना गाडींना बोलण्याची संधी देऊयात. संजना गाडी या मुद्द्याचा प्रतिवाद करतील. संजनाजी प्रतिवाद करत असताना याही मुद्द्याला आपल्याला उत्तरादाखल लक्षात घ्यायचं आहे. वरुण सरदेसाई मराठवाड्यामध्ये याच काळात आयोजन करतो, विविध प्रकारच्या मेळाव्यांच्या ठिकाणी हजर राहतो, गर्दी करतो, त्यांच्यावर काही कारवाई होत नाही. वरुण सरदेसाईवर कारवाई नाही आणि नारायण राणेंच्या जन आशीर्वाद यात्रेवर विविध प्रकारचे गुन्हे, आणि आता तर नारायण राणेंच्यावर एकाच चुकीसाठी, कथितरित्या चुकीसाठी 3 वेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे. माझं असं म्हणणं आहे की जे वक्तव्य नारायण राणे यांनी केली आणि त्यांच्याकरता जे गुन्हे दाखल झाले हे वेगवेगळ्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे दाखल झालेले गुन्हे आहेत, हे काही ठरवून केलेलं नाहीये. याच्यानंतर दुसरा विषय असा आला की तुम्ही म्हणालात जसं वरुण देसाईंच्या सभा, मला वाटतं सगळेच राजकीय पक्ष यांचे कार्यक्रम चालू आहेत आणि ते जर त्या ठिकाणी कोविडचे निर्बंध पाळून घेतले जात असतील तर ती एक वेगळी गोष्ट होती. आणि डिझास्टर मॅनेजमेंटनी जे काही सेल आणि त्याच्या ऍक्ट अंतर्गत जे कायदे दाखल गुन्हे दाखल झालेत त्याच्यावर घेतलेली कार्यवाही नाहीये, ही वेगळ्या वक्तव्यावर आहे. हे आत्ताच आपला ऍडव्होकेट भोसले साहेबांनी सांगितलेलं आहे. मला सांगायचं एवढंच आहे सर, या सगळ्याचा एक परामर्श मला एवढा दिसतो, एक महाराष्ट्रातली एक सामान्य जनतेची प्रतिनिधी म्हणून मी आपल्याला एवढं सांगू इच्छिते की आता जो काही काळ चाललेला आहे, कोरोनाची पहिली लाट, दुसरी लाट, यातून सावरता सावरता आता थोडे पेशंट पुन्हा वाढायला लागलेत का किंवा तिसरी लाट येते का, या गोष्टीसाठी उपाययोजना करण्याकरता माननीय उद्धव साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, हे त्या ठिकाणी व्यस्त आहेत. महाराष्ट्राच्या जनतेला कसं सुरक्षित ठेवता येईल आणि त्यांचे हे प्रयत्न त्यांनी सफल करून दाखवलेले आहेत, सुप्रीम कोर्टने त्यांना शाबासकी दिलेली आहे. या पूर्ण संजनाजी आता संजनाजी आत्ताच्या घडीला कोरोनाच्या उपाययोजनांची चर्चा नाही, आत्ताच्या घडीला कायदेशीर दृष्ट्या काय पद्धतीनं राजकीय डावपेच आखले जात आहेत याची चर्चा आहे. निरंजन डावखरे उत्तर देतील आपल्या मुद्द्यावर की निरंजन डावखरे आपण ऐकलं संजना घाडी यांचा प्रतिवाद काय होता. आपल्याला या सर्व पातळ्यांवर आत्ताची कारवाई राजकीय सुडापोटी नाही हे वारंवार सांगितलं जात असताना सत्ताधाऱ्यांचं हे म्हणणं मान्य करावं असं वाटतं. आणि जर ही राजकीय सुडापोटीची कारवाई नसेल तर आपण आपल्या रीतीनं या कारवाईच्या विरोधात कायदेशीर लढाई कितपत कुठपर्यंत लढणार आहात? मी भारतीय जनता पार्टीचे जे राज्याचे नेते आहेत माननीय फडणवीस साहेब, चंद्रकांत दादा, या दोघांनीही आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की पक्ष राणेसाहेबांच्या बरोबर आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं वक्तव्य जरी पक्षाच्या पूर्ण सिद्धांतांच्या विरोधात असतील किंवा त्याच्या संलग्न नसेल, म्हणजे त्यांच्या विधानांशी संमत नसलं तरी त्यांच्या बरोबर पूर्ण ताकदीने पक्ष आहे. आणि कायदेशीर लढायांमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून निश्चितपणे राणेसाहेबांच्या बरोबर या इकडे पूर्णत्वाला राहू.
कारण ही मुळात गुणात त्यांच्या भारतीय जनता पार्टी ही नारायण राणेंच्या पाठीशी असेल. निरंजन डावखरे, एक या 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 चर्चेमध्ये ताजा तपशील हाती येतोय. तो ताजा तपशील असा आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून पदावर असताना आणि जबाबदारी सांभाळताना ज्या पद्धतीचं आंदोलन केलं गेलं महाराष्ट्रात, त्या आंदोलनाचं समर्थन केलं गेलेलं आहे. हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा समोर येतोय. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडून युवा सैनिकांचं कौतुक झालंय. रवी किरण देशमुख, यामुळे काय संकेत जातो? युवासेनेचं कौतुक जर त्यांनी केलं असेल तर ते त्यांच्या पक्षाच्या भूमिकेतून ते साधेसच म्हणायला पाहिजे, कारण पक्षप्रमुख म्हणून ते आजही कार्यरत आहेत ना मुख्यमंत्री. म्हणून त्यांना युवासेनेने दाखवलेला आक्रमकपणा हा मूळ शिवसेनेच्या एकूणच भूमिकेशी, वैचारिक याच्याशी सुसंगत असा वाटला असेल म्हणून त्यांनी अभिनंदन केलं असेल. परंतु मुख्यमंत्री म्हणून त्यांनी करावा का, हे एक वेगळा मुद्दा आहे. बिलकुल, कारण मुख्यमंत्री म्हणून कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी आणि घटनेला अनुसरून राज्यकारभार करण्याची जबाबदारी ही त्यांच्यावर अधिक आहे, आणि मुख्यमंत्री म्हणून त्यांना ही भूमिका घेणं कितपत योग्य अयोग्य वाटतं हा चर्चेचा मुद्दा होऊ शकतो. आपलं मत काय आहे? मुख्यमंत्री म्हणून त्यांनी अशा प्रकारे कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती अडचणीत आणणाऱ्यांना, कोरोना काळ असताना गर्दी करणाऱ्यांच्या बाबत ही भूमिका घ्यावी का, आणि मुख्यमंत्री म्हणून त्यांची भूमिका काय असावी हे चर्चा करणं जास्त गरजेचं आहे? पक्षप्रमुख म्हणून आत्ताची त्यांची भूमिका गौण आहे? अगदी बरोबर आहे, कारण मुख्यमंत्री म्हणून त्यांना याचं समर्थन नाही करता येणार. कारण पोलिसांवर ताण, कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा, याला अनुसरून मुख्यमंत्र्यांची भूमिका ही वेगळी असायलाच पाहिजे. त्यांनी कदाचित ते संयम बाळगा किंवा वेगळ्या वैधानिक मार्गाने आपण याचा मुकाबला करू वगैरे असं म्हणू शकले असते, परंतु त्यांनी ठरवलेलं दिसत आहे की आज जी कारवाई, जी ज्या पद्धतीने युवा सैनिक वागले त्याचं त्यांना कौतुक असेल तर त्याला आपण काय आता आक्षेप नाही घेऊ शकत, पण मुख्यमंत्री म्हणून त्यांनी वेगळी भूमिका घेणं भाग होतं. अगदी बरोबर आहे. राज्याचा मुख्यमंत्री या नात्यानं अशा प्रकारे गोंधळ करणाऱ्यांच्या पाठीशी उभं राहता कामा नये हे स्वयं स्पष्ट आहे. संजना गाडी, मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख एकच व्यक्ती असल्यानं हा गोंधळ आहे? सर, आता बीजेपीच्या नेत्यांनी जे सांगितलं, फडणवीस साहेबांचं वक्तव्य मी थोड्या वेळ पुढे ऐकलं, नारायण राणे यांच्या वक्तव्याशी आम्ही त्या ठिकाणी ते मान्य करत नाही आहोत आणि त्यांच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे आहोत. आमच्याकडे दुतोंडीपणा नाही. माननीय उद्धव साहेब बाळासाहेबांचे सुपुत्र आहेत. जे काही आहे ते सरळ आणि थेट. सतत केलेल्या चुकांमुळे हा आज शिवसैनिकांनी केलेला उद्रेक आहे आणि त्याच्याकरता शिवसेना पक्षप्रमुख, कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी युवा सैनिकांना दिलेली शाबासकी आहे किंवा त्यांनी त्यांची स्तुती केली. संजनाजी, ही शिवसैनिक म्हणून आम्हाला योग्य वाटते. संजनाजी, ते एका वेळेला कुटुंब प्रमुख पक्षप्रमुख आहेत, दुसऱ्या वेळेला मुख्यमंत्री नाही आहेत. ते एकाच वेळेला कुटुंब प्रमुख, पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री आहेत. आणि आता राज्याच्या जनतेसाठी त्यांचं मुख्यमंत्री असणं आणि मुख्यमंत्री म्हणून राज्याची कायदा सुव्यवस्था सांभाळणं हे जास्त महत्त्वाचं आहे. प्रतिमा या ठिकाणी अखंड देशामध्ये आहे आणि ती त्यांनी जपलेली आहे. परंतु व्यक्ती म्हणून किंवा एक पक्षप्रमुख म्हणून देखील सतत पक्षावर होणारी जरी टीका त्याला उत्तर द्यायचं असेल तर पक्षप्रमुख म्हणून त्यांनी मांडलेली आजची भूमिका ही अत्यंत रास्त भूमिका आहे असं मला वाटतं. या चर्चेला पुढे नेऊयात. ॲडव्होकेट आणि डॉक्टर चिन्मय भोसले आपल्या सोबत आहेत. राज्याच्या पक्षप्रमुख म्हणजे राज्याच्या पदी, प्रमुख पदी बसलेला व्यक्ती हा एका पक्षाचा जर प्रमुखही असेल तर त्याच्या भूमिका या कायद्यादृष्टीनं सुद्धा वेगवेगळ्या आहेत, हे अधोरेखित करता येईल का? पण निश्चितच करता येईल. मी जसं मगाशी तुम्हाला सांगितलं तसं की नारायण राणेंची जी जे वक्तव्य होतं ते त्यांनी एका युनियन मिनिस्टरच्या कामकाजाच्या वेळेस बोललं होतं की नव्हतं, आणि जर नसेल बोललं तर त्यांचं ते वैयक्तिक स्वरूपात बोललं असल्याने त्यांच्यावर वैयक्तिकरित्या कायद्याची कारवाई होऊ शकते. त्यामुळे हे जे तुमचा जो प्रश्न आहे की एकच व्यक्ती जर दोन वेगवेगळ्या रोल्स प्ले करत असेल, तसा जर तुमचं म्हणणं असेल किंवा प्रत्येक माणूस हा पब्लिक सर्वंट जो असतो तो त्याच्या पलीकडे जाऊन हा स्वतः एक व्यक्ती देखील असतो, त्यामुळे ते जो तो काम करतोय किंवा वक्तव्य करतोय ते पब्लिक सर्वंट असताना म्हणून करतोय का त्याच्या पर्सनल कॅपॅसिटीमध्ये करतोय हा एक कायदेशीर दृष्ट्या देखील फरक निर्माण करता येतो. आणि याच आत्ताच्या घटनाक्रमामध्ये कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती सांभाळण्याची जबाबदारी म्हणून असलेलं व्यक्तित्व हे महत्वाचं,
की पक्षाच्या युवा सैनिकांची पाठ थोपटणारा व्यक्तित्व म्हणून महत्त्वाचं? कायदेशीर दृष्ट्या त्याच्यावर मला काही टीका करता येणार नाही, परंतु तुमचा मुद्दा हा नक्कीच बरोबर आहे की कायदे आणि सुव्यवस्था याची प्रमुख काळजी घेण्याची जबाबदारी ही संविधानाने देखील माननीय मुख्यमंत्र्यांनाच दिलेली आहे. अगदी अगदी चिन्मय भोसले, आपलं वाक्य शेवटच्या टप्प्यात असतानाच संपर्क तुटलाय. निरंजन डावखरे, आपल्यासाठीचा प्रश्न पटकन, पुढे काय? येत्या 6 महिन्यात हा संघर्ष आणखी टिपेला गेलेला दिसणार आहे का? प्रसादजी, एक फक्त जे आपण बोललात की मुख्यमंत्र्यांनी युवासेनेच्या या आंदोलनाबद्दलच किंवा जे आता त्यांचं कृत्य आहे त्याचं समर्थन केलं, हे निश्चितपणे महाराष्ट्राच्या जी संस्कृती आहे त्याच्याशी संलग्न नाही. मुख्यमंत्र्यांनी अशा कारवायांना जर याची पाठराखण केली तर निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये एक अराजकता मासेल आणि आपण कुठल्या दिशेने महाराष्ट्राला नेतोय हेही मुख्यमंत्र्यांनी बघितलं पाहिजे. ते पक्ष प्रमुख एका भूमिकेत जरी असले तरी ते आज मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी त्या भूमिकेमधनच हे लोकांशी संबोधित केलं पाहिजे, त्यांच्याशी बोललं पाहिजे आणि त्याच्यामुळे या कृत्याचं समर्थन करणं हे निश्चितपणे मुख्यमंत्र्यांना शोभनीय नाही. अगदी निरंजन डावखरे, आपण जो मुद्दा मांडलात त्या निमित्तानं एका तपशिलाला समोर आणू इच्छितो आणि तो तपशील आहे की एक नाही तर वारंवार अशा प्रकारच्या घटना समोर येताना आपल्याला दिसत आहेत. आपल्याला हेही लक्षात घ्यायला हवं की याआधी ज्या वेळेला शिवसेना भवनाच्या इथं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या अंतर्गत संघर्ष झाला तेव्हा त्या व्यक्तींच्या पाठीवर सुद्धा कौतुकाची थाप मुख्यमंत्र्यांनी मारली. आत्ता सुद्धा रस्त्यावर येऊन आंदोलन करणाऱ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली गेलेली आहे. संजना गाडी, जाता जाता पटकन शेवटचा प्रश्न आपल्यासाठी, महाराष्ट्र अराजकाच्या दिशेनं चाललाय का? कारण कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी असलेली व्यक्ती ही कायदा सुव्यवस्था मोडणाऱ्यांचं कौतुक करते, एकदा नाही वारंवार. महाराष्ट्र अराजकतेकडे नाही तर महाराष्ट्र हा खऱ्या अर्थाने चांगल्या जडणघडणीकडे चाललेला आहे. एक शांत, आणि मी पुन्हा एकदा सांगते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय उद्धव साहेब यांनी महाराष्ट्राच्या जनमानसामध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये त्यांनी स्थान मिळवलेलं आहे एक शांत, सुस्वभावी आणि संयमी नेतृत्व म्हणून. परंतु ते मुख्यमंत्री पदाची जबाबदारी सांभाळत असताना शिवसेनेचे पक्षप्रमुख म्हणून त्या ठिकाणी जर शिवसेनेवर आणि त्यांच्यावर वैयक्तिक अशी जहरी टीका होणार असेल तर त्यावेळेला शिवसैनिक म्हणून ते देखील शिवसैनिकांची पाठराखण कायम करत राहतील आणि यांनी मला नाही वाटत अराजकता मानेल. कारण ही शिवसेनेची भूमिका ही आत्ताची नाही, शिवसेनेची भूमिका ही 1966 पासूनच जन्म शिवसेनेचा मुळात या सगळ्या याच्यातून झालेला आहे, आक्रमकतेमधून. अगदी शिवसेनेचा, संजनाजी वेळेची मर्यादा आहे म्हणून हस्तक्षेप करतो, शिवसेनेचा जन्म आक्रमकतेच्या तूनच झाला. पण नंतर ज्या वेळेला संवैधानिक घटनात्मक मोठ्या जबाबदाऱ्या आल्या त्यावेळेला घटना आणि राज्यघटनेच्या मध्ये आखून दिलेली कर्तव्य ही कुठल्याही पक्षीय जबाबदारीपेक्षा मोठी असतात हे आपल्याला विसरता कामा नये. दरम्यान आपण म्हणताय त्याप्रमाणे येत्या काळात सुद्धा अशाच प्रकारच्या भूमिका पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्र्यांकडून निभावल्या जातील. आमचं त्याकडे बारीक लक्ष असेल, कारण महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था राहावी, महाराष्ट्र शांत राहावा आणि विकासाकडेच वाटचाल करावा अशी आमची प्रांजळ भूमिका आहे. तुर्तास लक्षवेधीमध्ये इतकंच. येत्या काळामध्ये महाराष्ट्रात जे जे काही निवडणुकीच्या निमित्तानं निवडणुकीच्या साठी कार्यकर्त्यांना चेतवण्यासाठी होईल त्यावरची ही चर्चा भविष्यात आपण करूच. तुर्तास लक्षवेधीमध्ये इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.